नमस्कार, शॉर्टकट मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत। ऑस्कर सोहळा म्हटलं की अनेक गमती जमती घडत असतात। दरवर्षी ऑस्करच्या मंचाचा वापर हॉलिवूड मधले अनेक सेलिब्रिटी वेगवेगळ्या विषयांना तोंड फोडण्यासाठी करत असतात। कधी मेक्सिकोतून आलेल्या स्थलांतरितांचा प्रश्न असतो, कधी अमेरिकेमध्ये बाहेरून येऊन स्थायिक झालेल्या आणि त्यानंतर मोठं काम करून दाखवणाऱ्या मंडळींविषयी बोललं जातं, कधी स्त्रियांना पुरुषांपेक्षा कमी मानधनाचा मुद्दा उपस्थित केला जातो, एखाद वेळेला मीटू सारखा विषयही ऐरणीवर येतो। या वर्षी मात्र एखाद्या नव्या सामाजिक किंवा राजकीय विषयाला तोंड फोडण्याच्या ऐवजी एका सूत्रसंचालकाचंच तोंड फोडण्याची घटना ऑस्करमध्ये घडली। झालं असं की ख्रिस रॉक या नावाचा विनोदवीर सूत्रसंचालन करत होता। एका पुरस्कार द्यायला तो आला होता, तेव्हा त्यानं समोर बसलेल्या विल स्मिथच्या पत्नीवर एक विनोद केला। विल स्मिथ हा मोठा अभिनेता आहे, त्याला यावर्षी ऑस्करचं सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं नामांकन होतं, त्याला नंतर पुरस्कारही मिळाला। विल स्मिथची जी पत्नी आहे त्या पत्नीला एक आजार झाला आहे ॲलोपेशिया नावाचा, आणि त्यामध्ये केस गळतात, मोठ्या प्रमाणावर केसांची गळती होते। जी.आय. जेन नावाचा एक चित्रपट आहे ज्याचं सिक्वेल होणार आहे हॉलिवूडमध्ये, ज्याच्यामध्ये त्या पात्राला, स्त्री पात्राला टक्कल आहे। आता ख्रिस रॉकनं असा विनोद केला की विल स्मिथची जी पत्नी आहे तिला जी.आय. जेनच्या सिक्वेल मध्ये काम मिळू शकतं। ख्रिस रॉक हे बोलत असताना विल स्मिथ आधी हसत होता, पण पत्नीवर केलेला विनोद कदाचित त्याला सहन झाला नाही। तो उठला, थेट मंचावर गेला आणि ख्रिस रॉकच्या तोंडात त्यांनी एक झापड मारली आणि परत येऊन बसला आणि त्यांनी मोठ्याने ओरडून, तुझ्या तोंडून माझ्या बायकोचं नाव घेऊ नकोस असं सांगितलं। अर्थात ख्रिस रॉकनं त्यावर काही फारशी प्रतिक्रिया दिली नाही, तो विषय तिथेच संपला। त्यानंतर विल स्मिथनं जेव्हा बक्षीस घेतलं तेव्हा त्यांनी आपल्याकडनं चूक झाल्याचं म्हटलं। दुसऱ्या दिवशी पुन्हा विल स्मिथ त्याच्यावर म्हणला की मी असं करायला नको होतं, पण ख्रिस रॉकनंही असं करायला नको होतं। आता हे सगळं त्यांनी मुद्दाम केलं का हाही स्क्रिप्टचा भाग होता, यावर जोरात चर्चा सुरू झाली। ख्रिस रॉक हा विनोदवीर आहे आणि त्याच्या स्टँडअप कॉमेडीच्या शोची सर्व तिकीटं ऑस्कर सोहळ्यानंतर हाऊसफुल व्हायला लागली। आपल्या शो मध्ये तो असं म्हणला की ह्याविषयी मला आत्ता काही बोलायचं नाहीये, पण मी नंतर कधीतरी बोलीन। म्हणजे थोडक्यात तुम्ही माझा शो बघत राहा, मी कधीतरी या विषयावर बोलीन सुद्धा। म्हणजे त्यांनी पुढचेही सगळे शो हाऊसफुल करून घेतले। असंही म्हटलं जातं की ख्रिस रॉक हा एका फार्मास्युटिकल कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर आहे आणि ती कंपनी ॲलोपेशिया या आजारावर औषधं तयार करते। एक थिअरी अशीही आहे की ही कंपनी औषधं तयार करते ॲलोपेशियावर, ह्या निमित्ताने ह्या आजाराविषयी चर्चा सुरू होईल, त्या कंपनीची औषधं खपतील, हे दोघंही लाईमलाईट मध्ये येतील आणि एकूणच सगळा आनंदी आनंद होईल, विन विन सिच्युएशन निर्माण होईल आणि लोकांना अचानक या आजाराविषयी, त्याच्या औषधाविषयी माहिती होईल आणि त्याचं एक सुंदरसं मार्केटिंग होईल असंही सांगितलं जातंय। हे जर खरं असेल तर एकूणच ऑस्कर सोहळ्याचा वापर आता वेगवेगळे लोक स्वतःच्या फायद्यासाठी करतायत हे सिद्ध होईल। मध्ये आपल्याहीकडे असं काहीतरी लोन आलं होतं, मध्येच काहीतरी करायचं, मध्येच काहीतरी त्याची जाहिरात करायची, एक काहीतरी गंमत म्हणून काही प्रयोग करायचे। एकूण मिळून सगळा समाज हा कुठल्याही गोष्टीला सिरियसली घ्यायला तयार नाही, कुठल्याही गोष्टीत मार्केटिंग येते, कुठल्याही गोष्टीत स्क्रिप्ट येते आणि एकूणच कोणीच कोणावर विश्वास ठेवू नये अशी परिस्थिती उद्भवली आहे की काय असं आता वाटायला लागलंय। ऑस्करवर लोकांचा थोडा थोडा विश्वास उरला होता, पण ही जर घटना स्क्रिप्टेड असेल तर ऑस्करवरचाही विश्वास उडायला वेळ लागणार नाही। एकूण मिळून यावर्षी ऑस्करनं नव्या वादाला तोंड फोडलेलं आहे, त्याआधी ख्रिस रॉकचं तोंड फोडलेलं आहे आणि ही सगळी मजा हॉलिवूडमध्ये सुरू आहे। त्याचे पडसाद आता भारतीय पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये कसे दिसतील हे बघणं ही उत्सुकतापूर्ण ठरेल, कारण तिकडे जे होतं त्याचं अंधानुकरण आम्ही इकडे वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत। तुम्ही बघत राहा शॉर्टकट, भेटूया पुढच्या भागात।